ते मला टाइम असेल तर घेऊन येणार मी इकडे. इकडे काजू फॅक्टरी, इकडे चिवडा फॅक्टरी आणि मध्ये माझा होमस्टे. नाही नाही, हा खूप चांगला आहे तर हा घेऊन येणार आहे. क्लिप हे करू नको, तू काढू नको. चला आता आम्ही सर्व बघा फिरायला चाललोय. हे आपले सर्व गेस्ट हसताना रेकॉर्ड झाले सर्व इकडे. आता मम्मीला सोडून सर्व येतात आहे. मम्मी आम्ही कुठे चाललो? तू मुंबईला गेला की काजलला घेऊन आमच्या घरी. हो, कुठे राहता तुम्ही? आम्ही जुईनगरला. ये सर्वच येणार आता तुमच्याकडे व्हिडिओ वर. चला आता एका कार मध्ये कसे बसतील सर्व. सर्वांना फिरायला नेतोय. चला एसी कार पार्टी आहे, नॉन एसी कार पुढे आहे. पहिलं फर्स्ट मला घे, पण चांगलं येत असेल तर घे. काय नाव तुमचं? माझं नाव बोला बोला. माझं नाव चला बसा. झालंय का? होतंय ना, आता पण मांडीवर बसूया. चला गरम. मी सकाळी पण म्हटलं काजल आली असेल का? आकांक्षा नाही आली, पण काजल आपण व्हिडिओ बघितला तर काजल नाहीये. आज व्हिडिओ गेला ना तो, आजच व्हिडिओ गेलाय मी. आज ट्रेन मध्ये काय रेंज येत जात होती. गाडी होती ना. इथे काय काय शॉपिंग केलं दाखवा मला. इकडे काय काय घेतलं तुम्ही? हे आंबा पोळी आणि नारळ. नको नको. तर बघा आम्ही तर परत आमच्या गेस्टला काजू फॅक्टरीला घेऊन आलोय. आणि काजू बघा आम्ही घेतले. हे पाव किलो 180 रुपयाला पडले ना. 180. आणि इकडे हे 5 किलो घेतात, हे 4 किलो घेतात. तुम्हाला पण काजू बदाम काय असेल पाहिजे हवा असेल तर या इथे घ्यायला. हा पण आम्ही फ्री असल्यावर आणणार. ते आहे, आम्हाला वेळ असायला पाहिजे. आम्हाला वेळ पाहिजे इकडे आणायचा. नाही तर तुम्हाला आता ॲड्रेस देऊ. होमस्टेला आला की ॲड्रेस देऊ, स्वतः येऊन स्वतः घेऊन जावा. आज कसं जरा वेळ मिळाला म्हणून आपण घेऊन आलो. ज्यादा खाने से हीट बढ़ती है. तुम्ही किती घेतलात? हे दोन्ही दीड घेतले. अरे वा. हे मला 8 पॅकेट पाहिजे आणि टोटल किती घेतले? हे 2 किलो ना. ओ दाखवा शॉपिंग किती केलं तुम्ही. हे बघा केवढी शॉपिंग केलं बघा. रत्नागिरीला येऊन बघा आम्ही रत्नागिरीला किती बिझनेस देतोय इकडे. आणि तेवढं सासूबाईंनी पण घेतलंय 1 पॅकेट आणि त्यांनी पण घेतलंय. आम्ही अर्धा किलो घेतलं. हा गाडीत खायला ह्यांचे घ्यायचं हे वाले. चला हा हे पण घेतलं ना. अरे वा. अरे ये भाई. चला झाली शॉपिंग. काय घेतलात दाखवा. मम्मीला काजू फॅक्टरीमधून काजू घेतलेले आणि हे भावनगरी गाठल्यात. चिवडा फॅक्टरी मधून. इकडे काजू फॅक्टरी, इकडे चिवडा फॅक्टरी आणि मध्ये माझा होमस्टे. त्यांनी पण घेतलं. तुम्ही काय घेतलात? आम्ही ते हे घेतलं गोड. आम्ही खाजा घेतला. खाजा. अरे वा. यू ऑल्सो वॉन्ट दिस टुमॉरो. आणि त्यांनी काय घेतला? हे चिवडा. काय काय घेतलात? ते म्हणतील आपण एवढे सर्व एकत्र कसे आलो. आपण 5 या गाडीत आणि 5 त्या गाडीत. बरोबर ना. आपल्या गाडीत आहे त्यांचं नाव विचारूया आपण. हो तुमचं नाव सांगा. आमचं अस्मिता पार्टे. आकांक्षा पार्टे. अरे वा. आणि हे कोण आहेत तिसरे अनोळखी? बाकीचे आपले गेस्ट आहेत. पण काजल तू पण किती महिन्यांनी आलीस? 2 महिन्यांनी. काजल 3 महिन्यानंतर आली मी. बापरे. आज का फंक्शन आहे वाटतं आजीच्या घरी. असे आलेत माणसं सर्व. मग टापटीप राहते आजी आमची. हा हे आमचे गेस्ट आले आणि आजीसाठी काय गिफ्ट आणलंय?
एक बारक्या पातेल्यात असं साखर विदाऊट साखर नाही साखर नाही. दुधाचा ना हा दुधाचा विदाऊट शुगर एक पाहिजे. आणि हा नातू माझा हा आणि आता दाखवते काचू पाहिजे. बघा आजी मी किती पाहुण्यांना भेटवायला आणलं तुम्हाला बघा. हो हो थांब. हां सर्वांना थँक्यू आमच्या आजीला भेटायला आल्याबद्दल. कशी वाटली आजी आमची एव्हरग्रीन ना? आजी तर छानच आहे. एव्हरग्रीन. आजी आधी हे घ्या. गोड गोड खाऊ तुमच्यासाठी. गोड एकदम. आणि साडी ही साडी. ही नेसून दाखवायची हा आता हो आम्हाला. हो ब्लाऊज पण आहे तो शिवायचा आणि साडी नेसून दाखवायची. हा, बरं चालेल. पिशवी पाहिजे तुम्हाला? घ्या घ्या तुम्हालाच आहे. काय काय ग बाय मला आधीच काय आजीला पहिला अस्मिता पार्टे. आणि माझा आकांक्षा. होय काय आणि तुमचं? मी स्नेहल मेंदाडकर. हां आजी आहे का? तुम्हाला आवडेल. आणि हे तुमचं खाऊ आहे दिलं तर काय? हा आत्याकडे दिसताय? देऊ का? हा आत्याच्या हाती द्या. आत्याला पण बोलव. आजीला नमस्कार करताना दादा फोटो काढ. व्हिडिओज काढते दादा. ए बबी हे नमस्कार बबी असं पण घे असं. असं घ्या त्या साईडून. हे स्नेहल एक फोटो काढ. आवडली का? आवडली मला फार आवडली. अरे बापरे आजी खाली ये. इथे. आजी माझा फोटो काढा ना. हा काढते. चल इथे. आजी आजी आजीला घ्या. आजीला ये बघ. तुम्ही पण या ना ताई. आणि मग फोटो कोण काढणार? द्या मी काढतो ते. आपला व्हिडिओ इथे आमच्याकडे बघा चहा बनते. एक विदाऊट शुगर 3 शुगर वाले. आणि इकडे काय बनतंय? सरबत सरबत लिंबू सरबत. विहिरीच्या पाणीतला लिंबू. बोरवेलचा बोरवेलचा. बोरवेलचा आता जरा ऍड करा त्याच्यामध्ये. हे बघा ही घाबरी म्हणजे पिल्लू नाही घाबरत ही घाबरते. इकडे बघा आमच्याकडे लिंबू पाणी बनतंय. देत जरा बघ आजीला घेऊन जाताय बरोबर ते घर नाही वीज पडलेली आता माझी चपला होते नाही ते. कुठं काढायचं? तो बघ ओमकार हळू हा तयार झालेला आहे तो हा बघ तर आमची मीटिंग झाली आजी बरोबर. आता आजी आता मी निघतो. ए पाप्या अरे तू पण हाक मारली. मारली हाक. पहिला हाक आल्याला त्यालाच हाक मारतो. ते बैल आहे तुमच्या घरातला. बघा आम्ही आमच्या गेस्टला पण घेऊन आलो आणि आजीकडे पण गेस्ट आले. ते पण आपले सबस्क्रायबर आहेत. हाय करा कॅमेराला. आतमध्ये ये ना तू. आणि काय नाव तुमचं? साईराज मयेकर. मयेकर. रत्नागिरीचे ना पुढे तुम्ही? या ना जरा. हा दिसले. छोटा कॅमेरा पण सर्व घेतो. हा बाय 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 बाय. अहो गेलंच गेलो. इथे ये बाई इथे. त्याची कुठली पडते असू आणि परत सर्व व्ह्युअर्सला सांगते मला टाइम असेल तर घेऊन येणार मी इकडे. जेवायला या सर्व. हा नाही तर म्हणतील त्यांना घेऊन आलं मला घेऊन ना आले. हा फोटो काढतो. हे बघा फणस आम्ही घेऊन चाललो आजीकडून. कुठून चिकळतोय काय माहिती नाही मी बांधलंय त्याला. नाही ना व्यवस्थित आहे ना. ह्याचे आम्ही किती भाग करणार माहिती काय? 4 भाग करणार आहे. एक कुठे जाणार आहे? एक दहीसरला, एक जुईनगरला, एक रत्नागिरीला है ना. आजी बाय. आणि एक मानपूर. एक मानपूरला पण जाणार आहे. आणि बाकीचे चालत तुमच्या घरी पाठवतो. आजीला परत इकडे जाऊ. परत फ्री असेल तरच आणणार. पहिला सांगतोय इकडे. नाही हा खूप चांगला आहे तर हा घेऊन येणार आहे. क्लिप हे करू नको की काढू नको. आम्हाला फसवा. आत्या चला. आते बाय बाय. बसलेत का सर्व गाडीमध्ये? चला आता कुठे चाललो आपण काजल? घरी. चला.
इथे बघा आम्ही घरी आलो आहे आणि मम्मी काय करतेस तू इकडे? पुऱ्या बनवते, आमरसपुरी आहे ना. आजीकडून खायची. घेऊन नेऊन आलो सर्वांना हा बरं झालं. आणि इकडे आमरसपुरी बनते. तेल चालू आहे आम्ही इकडे. तळायचे. ओके घालवला नको कोण नाही ना तिकडे. चला जाऊया आता. आता आम्ही चाललो बघा जेट्टीमध्ये परत. म्हणजे किती काम आहेत बघा बॅक टू बॅक. ऍक्टिव्हिटी चावी घेतली. कशाला थांबली? आम्ही ते स्ट्रीट डॉग आहेत ना आपल्याकडे, तर त्यांना ते आपला स्प्रे घेतला होता ना, तसा स्प्रे हवा होता. मग अर्धी घेतो का? आणि 1000 रुपये किलो आहे. 3 किलोची बघा सर्व गेस्टला फिरायला आणलंय. 1 किलो पाहिजे. हो आहे का जेट्टी जवळ आहे? नाही बिलकुल नाही ना. मम्मी कसा येतो सांगा. जे युट्यूबला तुम्ही बघता आणि त्याचं स्ट्रगल बघा. लांब आहे ना यायला इकडे. खूप लांब आहे, लांब आहे. मी रोज येतो ना इकडे घ्यायला. रोज येते, रोज. तुम्ही दिलं त्याचं नाव काय? रेडमी. हे ह्याचं नाव काय? हे रेडमी मशीन. हे झाले 2. 70 दिलात ना? हो 200ची 3 देते. तर आज मी सर्व तुम्हाला थाली दाखवतो. आज सुरुवातीला व्हेज थाली वरती जाणार आहे. वाढायला मी बसलोय. तर आज थालीमध्ये काय काय बघा. ही पालेभाजी एक आहे, एक वेगळी भाजी, अजून एक भाजी वाढायची आहे. आणि आज व्हेज थालीमध्ये आम्ही भाकरी दिली आहे. म्हणजे जसं तुम्ही रिक्वायरमेंट सांगाल ना की भाकरी पाहिजे का चपाती, तसं आम्ही कस्टमाइज करून तुम्हाला देऊ शकतो. इवन समजा तुम्ही आम्हाला सांगितलं ना की तुमची आवडती भाजी पण कोणती आहे, तर तीही आम्ही जर जमलं तर तेही आम्ही तुम्हाला बनवून देऊ शकतो. सुरुवातीला हे 4 व्हेज थाली जातात आहे. आता व्हेज थालीचे कॉन्सेप्ट तर तुम्हाला सर्वच माहिती आहे काय असतं. आपल्या 3 भाज्या, 2 भाज्या ते फिक्स असतात. कॉम्प्लिमेंटरी आम्ही तिसरी देतो. म्हणजे 2 भाज्या फिक्स आहेत आमच्या ताटामध्ये, तिसरी कॉम्प्लिमेंटरी असते. वरण भात, आमरस, सॅलेड, लोणचं, भाकरी किंवा चपाती, 2 चपाती किंवा 1 भाकरी, असे 4 थाली आता वरती जाते. तर आता इकडे बघा आपले 2 चिकन थाली पण इकडे रेडी आहे. तर चिकनची ग्रेव्ही, तिकडे चिकनची ग्रेव्ही, चिकन फ्राय, भाकरी, भात, कढी, ऑमलेट, सोलकढी, सॅलेड, बस एवढंच असतं ना आपल्या थालीमध्ये. हे 2 चिकनची थाली रेडी आहेत वरती नाही आता.